मला दे ना एक. मला दे ना एक. मला दे ना एक. मला पण दे बरं. कच्च्या कैरीचा खिरमाट. हाय फ्रेंड्स, मी कृपा तुमच्या कोल्हापुरी किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला बघून मला टेन्शन आलं असेल, कारण आजचा तुमचा डेली ब्लॉगर नाही आहे आज. त्या म्हणजे प्रमोद पाटील, माझा दादा, तो आज नाही आहे कारण त्याला मी जरा काम लावलं आहे. तो आता काम करतो आहे, म्हणून आजच्या ब्लॉगची स्टार्टिंग मीच केली आहे. हा बघ, तुम्हाला दाखवतो दादा काय करतो आहे. दादा हाय बोल. हाय, नमस्कार मित्रांनो. कृपाने ना मला इथे कामाला लावलं आहे. बघा, इथे कच्ची कैरी आहे, ती मला आता कापायला लावलं आहे तिने. तिला काय माहिती कसली आठवण झाली. सांग काय ते पुढचं आता मला कशाला काम. तर फ्रेंड्स, तुम्हाला अंदाज आला असेल का दादा कच्ची कैरी कापतोय. तर आम्ही आज काय रेसिपी बनवणार आहे ती. तर थांबा, मी तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवते. कैरी. तर फ्रेंड्स, या ज्या कैऱ्या आहेत त्या माझ्या आत्तूने लोणचं बनवण्यासाठी घेतलेल्या. तर आता आत्तू पण बाहेर गेली आहे. तर या कैऱ्यांना बघून पण माझ्या तोंडात पाणी सुटलं आहे. हे बघ, कैऱ्या खातोय. चिर कैरी, चिर ब्रो. वाव, मला दे ना एक. तू आता कैरी नको खाऊस. तुला मी का? मस्त खिरमाटच तू आता मला बनवून दे खायला. तर मी तुला हेल्प करतोय ना. मग एक कैरीने काय होणार आहे, एक दे ना. तर आता आत्तू पण बाहेर गेली आहे. तर मी दादाला जरा मस्का चस्का लावून कैऱ्या चिरून घेते. आणि आजची रेसिपी आहे आपली कच्च्या कैरीचं खिरमाट. तर फ्रेंड्स, आता कैरीच्या खिरमाटासाठी लागणारं साहित्य हे मी दादाकडनं असं रेडी करून घेतलं आहे. त्याची आपण आज रेसिपी बनवणार आहोत. तर मित्रांनो, आपण आता कैरीचं खिरमाट बनवायला सुरू करूयात. आणि हे खिरमाट मी तुम्हाला आत्तू यायच्या आधीच बनवून दाखवणार आहे. आत्तू आता येईल 10-15 मिनिटात. आणि आत्तूने जर मी मला खिरमाट बनवताना बघितलं तर मला ओरडेल. तर मला त्याचा ओरडा नाही खायचा आहे. मी पटकन बनवून तुम्हाला दाखवते. चला बनवूयात. तर सर्वात पहिलं आपण एक कैरी डिशमध्ये काढून घेऊयात. ॲसेस करून घेतलेत. तर मी मागच्या वेळेस गावाला गेलेलो ना लॉकडाऊनमध्ये. तर मी आणि माझे सगळे फ्रेंड्स आम्ही लोक लपून छपून असं कैरीचं खिरमाट बनवून खायचं मस्त. अच्छा, तर म्हणून तुला खिरमाट आवडायला लागलंय का? अरे मग लयच आवडतं, माझी फेवरेट डिश आहे माझी ती. आता पुढे काय करायचं आपल्याला कृपा? तर ह्याच्या प्लेटीतले मसाले टाकायचे आहेत. मीठ आहे, चाट मसाला आहे, हळद आहे आणि लाल तिखट मसाला आहे. अच्छा, ओके. तर पहिलं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. तर आता नेक्स्ट चाट मसाला. चाट मसाल्याने एकदम मस्त लागतं आपली कैरी. तर आता काय हळद. आता हळद आहे. हळद तर कमी टाकली तरी चालते, जास्त नको आपल्याला हळद. आणि लाल तिखट मसाला तर जरा जास्त टाकायचं म्हणजे मस्त चव येते. एकदम चटपटीत होतो आहे की नाही. टाक. अरे बस, किती अजून टाकू? तर आता आपण याच्यात गोड टाकणार आहोत. गुळाला इंग्लिश मध्ये काय म्हणतात? काय म्हणतात रे, मला नाही माहिती. कोणाला माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि आता आपण हे मिक्स करणार आहोत. गुळ आपोआप विरघळतो असा, पण थोडा वेळ आपण ठेवला नाही याला. तर आता आपलं हे मिक्स करून झालं आहे. तर आपण याच्यात ना आता खोबरेल टाकून घेऊयात. खोल ब्रो एका हाताने. तर तुम्ही आता तुमचं कोणतं पण तेल यूज करू शकता, तुम्हाला हवं ते तेल. आणि आता आत्तू याची वेळ झालेली आहे कृपा, त्यामुळे तू पटापट केलंस तर बरं होईल. नाही मित्रांनो, आपलं चटपटीत असं कैरीचं खिरमाट रेडी झालं आहे. तर आता मी तुम्हाला टेस्ट करून सांगते.
कसं झालंय रे? वाव, मला येत नाही माझं ना, तसे मी ट्राय केला. मला पण दे बरं. बाय बाय. घ्या फ्रेंड्स, तुम्ही पण घ्या. तुम्हाला बाय नाही, त्याला बाय. वाव, खूपच अप्रतिम बनवलं कृपालू. थँक्यू. तर माझ्या छोट्या मित्रांनो, तर तुम्ही पण घरी मम्मीला विचारून खिरमाट बनवून खावा. आणि जर तुम्हाला खिरमाट कसं वाटलं ते कमेंट करून मला नक्की सांगा. तर तात्पुरती तुमची रजा घेते. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अशीच एखादी नवीन रेसिपी घेऊन. बाय बाय. बाय बाय. बाय बाय. सो मी आजच्या ब्लॉगची स्टार्टिंग करते. अरे नाही रे, काय झालं नका नका. गुळाला इंग्लिश मध्ये काय म्हणतात? काय म्हणतात रे? एवढं नाही नॉलेज मला. काय म्हणतात तू त्याचे? जाऊ दे, काय माहिती काय म्हणतात. कोणाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा. थँक्यू कृपा, तुम्हाला हे बनवून देतेस ऍक्च्युली. हॅलो, मी खाणार आहे ते. बहीण सगळ्यांना मिळो अशी मी आशा करतो. तर फ्रेंड्स, तर मित्रांनो, आपलं कैरीचं खिरमाट रेडी झालं आहे. आता तर मी तुम्हाला टेस्ट करून सांगते.